जेवण घेतलं बघा, अननस आणि ट्रॅफिक झाला नाही बघा. मी या साईडने एस टी येता म्हणजे आता पुढे अजून ट्रॅफिक होताला. या साईडला पण बांगडे असत. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही जातो कट्ट्यावर. आज असं मामाच्या पोरगीचं लग्न, तर लग्नात पण जातलो आणि जाता जाता आज कट्ट्याचं बाजार पण असतलो. तर थोडं वेळ बाजार फिरतलो आणि नंतर लग्नात जातलो. सृष्टी आणि श्रेयस तयारी करतात, तर चला जाऊया. माझी पण तयारी करूची बाकी आहे. तर बघूया, आज कट्ट्याचं बाजार पण बघूया आणि लग्नात पण जाऊया. आणि पुढचं प्लॅनिंग अजून काही ठरला नाही आणि कुठे जायचं, तर चला जाऊया. कट्ट्याच्या बाजारात ॲक्च्युली लग्न केलेलं, तर लग्नाक अजून वेळ आहे म्हणून म्हटलं बाजार फिराया. कसला ट्रॅफिक झाला बघा, पूर्ण लाईन लागली आहे. आणि आपण जाऊया आधी बाजारात. चला बाजारात आणि आपण आधी जाऊया मच्छी मार्केटात. आणि या साईडला कट्ट्याचा मच्छी मार्केट आहे. साईडला मिरची वगैरे असतात आणि आतमध्ये मच्छी मार्केट. इकडे सुकी मच्छी, हे बघ, जवलो, बोंबील. काका कसे आहे काय देऊ? जवलो नी कसं? 30 रुपये 50 चे 2. 30 रुपये 50चे 2. पुढे जाऊया मच्छी मार्केटात. असंच सुके मासे, बोडाळे, खर्चे, बांगडे, सौंदाळे. सुके मच्छी आहे बघ, बांगडे, दोडिया. कसे ते बांगडे? 200 रुपये. 1 2 3 4 5 7. 200 रुपयाचे 7. चला, या साईडला मच्छी मार्केट. या साईडला सगळे चिकनवाले. असा माशी. इकडे सुकी मच्छी आहे, जवलो वगैरे. या साईडला मासे, बांगडे. व्हिडिओ करताय? व्हिडिओ येतले मग सगळे येतले. इथे असं सौंदाळे, बांगडे. काकी कसे आहेत बांगड्याचे वाटे कसं? होय होय येतले, व्हिडिओ बघून नक्की येतले. शिंगळा आहोत. या साईडला पण बांगडे असत. हा, हे बारीक पेढी आहे कसे? 100 रुपये वाटतो. आणि हे पण पेढी आहेत, सगळे 100 रुपये वाटतो. बाबू काय करतो? घेऊया चिंगळे. बांगडे 200चे 10. साईडला शेतका असत, मुळे पण असत. बाकी मुळे कसे? 100 रुपये वाटतो. हलवो ना, सरंगो ना बाबू? हलवो माहीत आहे ना? कधी खाल्लं नाही? खाल्लं या मग. इकडे कुर्ले असत, पण मोरी असत, बेबी शार्क. मांदेली असत. मांदेली कशी? 100 रुपये. आणि हे हलवे किलो. इकडे कुर्ले असत मोठे मोठे, ते पण मोरी असत. काकी कसे मोरी आहे? 400 रुपये. 300 रुपये देतली. पेढी असत, हे पण मोरी येत असत. बेबी शार्क. साईडला कापतात मासे, कापून देतात तेव्हा. या साईडला पण मुळे असत आणि
चिंगळा. इकडे पण मुळे आहेत, मोठे मोठे मुळे आहेत. हे कसे मुळे? 100 रुपये वाटतो. मोठे मुळे आहेत. असं जवलो आणि बारकी हा ना, काय म्हणते त्या का ती कर्दी काय काहीतरी. हां, इकडे पण जवला बोंबील असत. मक्की, काकडे, मिरची, अननस आणि आंबे असत. तोतापुरी आंबे कसे आहे? अननस 80-60. ॲपल असत. ट्राफिक बघ काय झाला बघा. इकडे ह्या साईडनं ट्राफिक झाला नाही बघा. आणि या साईडने एस टी आता, म्हणजे आता पुढे अजून ट्राफिक होताला बघा. ही सगळी गावठी भाजी आहे असत. आता लिंबा कशी? 20ला 4, 5 द्या. 20ला 4. कसली महागच गो. ही 20ला 4. 5 देता ना. 5 देतात. लिंबा सध्या सॉलिड. थांबा इकडे पिशवी असते. तर हे बघा, ह्या साईडला असत आपली गावठी वांगी आणि कुळीत. कुळीत कसे? 300 रुपये पाहिली. आणि हे वांगी ह्या काय व ह्या काय? ह्या काय? ह्या उडीद ना, असं उडीद. कणसाचे 20 किती? 20चे 6 घरे. 20 रुपयाचे 6 घरे बघ. 20 रुपयाचे 6 घरे. चल बाबू. फणस पण असत ते बघ. भोपळे असत. कसे भोपळे? आगुळ. आगुळ आहे तो बघ. कोणा फोन करतो? ट्रॅफिक एस टी ला बरोबर. गावठी भेंडे ना हे. आणि हे तांदूळ उकडे. पुढे तांदूळ, वाली आहेत गावठी. ही सगळी गावठी भाजी आहे, म्हणजे जे स्थानिक लोक असतात त्यांनी पिकवलेली. ही झाडू. तर खाली नाही जाणं आमका, परत लग्नाक पण जावचा. हां, आपल्याक लग्नाक पण जावचा ना. कांदे इथे पण असतले, थंय जाऊन बघूया. या साईडला आहे वा. रेट पण भरपूरच. जाऊया. काका कांदे कसे? कांदे हो, कांदे 100ला 5 किलो, 100ला 4 किलो. हे कसा? 5 किलो 100. 5 किलो होय. 5 किलो 100 आहे बघ. आता काका आहे, दत्ता काका होते बघ. ॲम्ब्युलन्स पण येत आहे बघा. आणि भरपूर ट्रॅफिक झाला आहे बघ. गाडी पण भरपूर आहे बघ. आईस्क्रीम काय वया? हां, चोकोबार. बस जा, बसान खा जा. तू पण घेतला ना? नको जा, घे. माझा बड्डे साजरा करूया जा. आईस्क्रीम सांग काय आता कुठचा हव्या? चोकोबार हव्या म्हणतात. मग हे कोण घे ना, कोण घे. हां, आता द्यावा काय तर. दुकान आहे घे ना, घे. नको, चल जाऊन दे, पैसे वाचले. आम्ही आता बाजारातून चाललो हॉलवर. आता लग्नात जायचं, लग्नात थांबायचं. लग्न लागला काय जेवायचा, आयर द्यायचं आणि घरात जायचं. हां, आईस्क्रीम आवडला नाही ना म्हणून सांग, दुसरा काहीतरी घे. ऐकशील तर बापाशीचा. हां, मग घेऊया आता. फिरण आम्ही आता येलो लग्नाक. इथे माझ्या मामाच्या मुलीचं लग्न.
आणि त्या लग्नात आम्ही इलो आता आधीच इल्लो असं कट्ट्यावर बसली होत. झाला नाश्ता एक्स्ट्रा केलास? नाश्ता केलो? संपला नाश्ता म्हणता. बरीच वांगोड्यातले लोक जमली आहेत. आम्ही आता बाजार करून येलो वाय जरा बाजाराचा व्हिडिओ करून येलो त्याच्यातच आता ह्यो पण व्हिडिओ. पहिलो नंबर लागा होया जेव पहिलो नंबर लागा होया आमचो. हां ही बघ ताई ताई लग्नाक आमच्या आधी येऊन बसली. भागात वेळ झाली आहे मुहूर्ताची. मी काय पुढे जातले नाही इथेच थांबतले. भरपूर गर्दी केल्याने. वासुदेव कविये त्या मोरया लाजमरे पुर्या सदा मंगलम शुभलग्न मती सदा श्रीराम सीतापती. नवरा नवरी आता इकडून फिरतील त्यांच्यावर अक्षता टाकतील. लागली या भरपूर. हे दीपक शिल्लक हा ना आमच्यासाठी शिल्लक हा ना. अरे शिल्लक ठेवलास ना नक्की. माझा भाव मावशीचो मुलगो दीपक गावडे गोळवंत. नमस्कार. आमका ठेवलं ना शिल्लक. ही बाजू इतकी बाकी आहे. हा बघ ओळखतात या साईडला सगळे जेव बसली आहेत. बघा ताई आजी आमच्या आधी येऊन नंबर लावून बसली. जेव आमच्या आधी येऊन बसलं. फायनली आपला नंबर लागलो. हा जेव बरंच वेळ थांबान ताटी लागू आता काय. नंबर लागलो जेवूसाठी. ताटा तर इली आहेत हातीत. हां अरे ताटा तर हातीत इली. बाजार फिरान दमलं आता जेव व्यवस्थित. खातलं ना एवढा. हां तर श्रेयसने सगळं काय घेतलं ना पुरी अजून झालं. जेवण घेतलं बघा श्रेयसने पण घेतलं. हे जेवण सगळा टाकायचा नाही अजिबात. पाणी पण ओके. सगळे लोक जेव बसली आहेत. चला बाजार फिरान दमलास जेवा आता. हॅलो प्रेझेंट देऊ माझी बहीण आहे मामाची मुलगी. आता इकडे प्रेझेंट देऊन निघतलो. जेवलास ना भरपूर? जेवला काय की भरपूर? हां रेश्मा अभिनंदन. अभिनंदन पुन्हा एकदा अभिनंदन. ओके पोचलो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.